बंद आहे. हॅलो हा जन्मला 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 भीमराव त्या महूच्या मातीला या ठिकाणी सर्व 18 पगड जातीचे लोक या ठिकाणी बसलेले आहेत आणि वैचारिक या ठिकाणी कार्यक्रम होईल. कारण की जन्मला भीमराव त्या महूच्या मातीला वंदन आहे. नाशिक महाडच्या क्रांतीभूमीला वंदन आहे. की जन्मला भीमराव त्या महूच्या मातीला वंदन आहे. नाशिक महाडच्या क्रांती भूमीला वंदन आहे. भीमाच्या पदस्पर्शाने पावन झाली मनोज राजा त्या नागपूरच्या दीक्षाभूमीला वंदन आहे. त्या नागपूरच्या दीक्षाभूमीला वंदन आहे. आहा म्हणून तर म्हणतोय हर शिवाला भिवाला. क्या बात है. और धन्य माय बापा भीमा. अलग विजय मला हा हर धन्य माय बापा भीमा. बाबा धन्य माय बापा भीमा. ये धन्य माय बापा भीमा. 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 उधान वाऱ्यामध्ये मनूच्या माळ्यामध्ये. उधान वाऱ्यामध्ये मनूच्या माळ्यामध्ये. उधान वाऱ्यामध्ये मनूच्या माळ्यामध्ये. उधान वाऱ्यामध्ये मनूच्या माळ्यामध्ये. संग पिले तू आम्हा. संग पिले तू आम्हा. हे धन्य माय बापा भीमा. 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 हॅलो सर्व जनता आपलीच आहे ना. हात वरत करा. किती लोक जय भीम आले. अरे क्या बात आहे यार. ऐसे मत बैठो. हॅलो जरा वाटलं पाहिजे आपण कार्यक्रमामध्ये बसलो आहोत म्हणून. नाही जेवण होतं का साहेब यांना. हॅलो बस रंदू दादा काय हरकत नाही. होतं ना जेवण. जेवण केलं ना. क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा सरांसाठी. आदरणीय आमचे गुरुवंद्य साहेब आमच्या खंडारेताई जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. हा कारण की आपल्याला शांत बसणारी जमात आवडत नाही. समूह ज्याला म्हणतात शांत समूह नाही पाहिजे. आज काळ जरा गंभीर काळ आहे. गंभीर परिस्थिती आहे.
कारण की बुद्धाला जोपासणाऱ्या नागाची गरज आहे. येणे उस्ताद. नाग म्हणजे तो फुसफुस करणारा नाग नाही. नाग म्हणजे बलाढ्य समाज, बलाढ्य समूह. जसे सिद्धनाग, गणपतनाग जे बलाढ्य लढणारे लोक होते त्यांना नाग म्हणजे पदवी दिली गेली होती. म्हणून की बुद्धाला जोपासणाऱ्या नागाची गरज आहे. बाबासाहेबांच्या लेकरांना त्यागाची गरज आहे. अबे या भारताला बौद्धमय करण्या मनोज राजा मेंढराची नाही, आज वाघाची गरज आहे. धन्यवाद बाबा भीमा. या समाजाला स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार नव्हता. जो समाज माणूस असून सुद्धा माणसासारखी वागणूक नव्हती, त्या समाजाला बाबासाहेब आंबेडकरांनी त्या समाजाचं स्टँडर्ड जीवन करून टाकलं. व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं. कारण की काल माझ्याहून श्रेष्ठ श्वानांना भाव होता. श्वान म्हणजे कुत्रा. अरे क्या बात आहे. श्वान म्हणजे कुत्रा. म्हणजे त्यावेळेस कुत्र्याचं नाव स्टँडर्ड होतं. पण आम्ही माणसं असून आम्हाला कुत्र्याचे पेक्षा बस्तर आमचं जीवन त्यावेळेस होतं. कुत्र्याचं नाव स्टँडर्ड होतं. पण त्यावेळेस त्या काळात आमचे नाव कोणते होते? गोटे, उखंड्या, उखंडे, कचरे, कचरे असे नाव आमचे त्या काळात होते. आज नाव निशा, शबीरदास, शिवाजी, संविधान हे आमच्या स्टँडर्ड नाव आहेत. कुरवंदे साहेब हे स्टँडर्ड नाव आहेत. हे कोणामुळे? बाबासाहेबांमुळे. म्हणून तर म्हणतोय की काल माझ्याहून श्रेष्ठ शानांना भाव होता. जय भीम काका, जय भीम. काल माझ्याहून श्रेष्ठ शालांना भाव होता. विरोधात माझ्या सारा हा गाव होता. पण माझा बाल बाकाना झाला मनोज राजा, कारण पाठीशी माझ्या भीमराव होता. धन्यवाद बाबा भीमा. या ठिकाणी आमचे भिक्षुकांनी या ठिकाणी बसलेले आहेत. जय भीम. काय नाव तुमचं जवळ बुवा? हा, शेहल, सचिन, श्रेयश, सचिन दुलदुले. डुलडुले साहेब, जोरदार टाळ्या वाजून स्वागत करा जवयासाठी. क्या बात आहे यार जवय बुवा. जय भीम, जय भीम. हा, कारण की ये है रौनक. बनते कि ना हमारा शाम ना हमारा वो है, कहाँ से ला ना हमारा शाम ना हमारा वो है, और धर्म के झगड़ों में हमारा क्या काम है. अबे आए बेईमानों, अगर ये तुम्हारा हिंदुस्तान है तो इसी हिंदुस्तान का 7/12 सम्राट अशोक के नाम है. धन्यवाद बाबा भीमा. धन्यवाद बाबा भीमा. धन्यवाद बाबा भीमा. ताराजी सोमाजी डोंगे, हा, धोणे साहेब यांच्याकडून 50 रुपयाची भेट आली. त्याचप्रमाणे आमचे गुलाबजी खंदारे साहेब अकोली यांच्या वतीने सुद्धा 500 रुपयाची भेट आली. जोरदार टाळ्या वाजून सर्वांनी स्वागत करावं. हा हा, क्या बात आहे यार. बरं, काही उद्यासाठी ठेवले, काय हरकत नाही. जय भीम. हा, जय भीम. शिवराज आकाशजी कांबळे यांच्या वतीने सुद्धा 50 रुपयाची भेट आली. तुमचं नाव काय? सुरेंद्र डोंगरे, नवघरे साहेब. क्या बात आहे. नवघरे 10 घर होतील तुमच्या आता काही दिवसानं. क्या बात आहे. नवघरे. हा, म्हणून
के गौतम के जमी को वीरान बनने नहीं देंगे. एक वेळेस सर्वांना नारा द्यायचा. बोलिये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. क्या बात है. म्हणून तर म्हणते कि गौतम के जमी को वीरान बनने नहीं देंगे, इंसान को हम हैवान बनने नहीं देंगे. जब तक जिंदा है ये बाबा साहब के बच्चे, तब तक इस भारत को हिंदुस्तान बनने नहीं देंगे. खंदारे साहेब आयुष्यामध्ये गयाबाई मारुती नरवाळे कालवश यांच्या वतीने 500 रुपयाची भेट या ठिकाणी मिळाली. जोरदार टाळ्या वाजवत जा. धन्यवाद. ते पण म्हणतात उधाण वाऱ्यामध्ये मनूच्या माळ्यामध्ये म्हणून नागविले तू मात्र जागविले. म्हणून नागविले तू मात्र जागविले. बाबा मुलाप्रमाणे आम्हा मायने वागविले. मुलाप्रमाणे प्रदीप जाधवजी खंदारे साहेब चांदू खंदारे साहेब यांच्या वतीने 100 रुपयाची भेट आली. ते पण म्हणतात तुझ्या सहाऱ्याने आणि प्रहाराने मार्ग मिळाला. आज जे कुरवंते साहेब आमच्या खंदारे ताई जे कार्य करत आहे हे कोणामुळे नाही तर फक्त बाबासाहेबांच्या पुण्यामुळे. जोरदार ताळ्या वाजवून स्वागत करा सर्वांनी. लेकिन सर इतना बड़ा प्रोग्राम रखने के लिए बहुत बड़ी ताकद लगती है आणि याच्यात अडचणी सुद्धा भरपूर येतात. दुसऱ्याच्या सोडाच आपल्याच लोकांच्या अडचणी येतात. क्योंकि ताई कि यहाँ कांटों पे चलकर आगे बढ़ना पड़ता है. जय भीम. जय भीम. काय नाव विश्वजित नागेश सोनकांबळे साहेब यांच्या वतीने 100 रुपयाची भेट आली. की गुरुवंदे साहेब कि यहाँ कांटों पे चलकर आगे बढ़ना पड़ता है. खंदारे ताई बदनामी आग में जलना पड़ता है. यहाँ कांटों पे चलकर आगे बढ़ना पड़ता है, बदनामी आग में जलना पड़ता है. मनोज राजा बाबा साहब आंबेडकर बताना आसान नहीं. यहाँ गैरों से ज्यादा अपनों से लड़ना पड़ता है. प्रभाकर बताना आसान नहीं, बाबा साहब बताना आसान नहीं काका. यहाँ गैरों से ज्यादा अपनों से लड़ना पड़ता है. कि ताई मला बा भीमाच्या मायेची पाखर आवडते. कहाँ से लाते हैं मला. जय भीम काका. प्रभु इधर आओ. महानंद संतोष गायकवाड गणेशपूर यांच्या वतीने 100 रुपयाची भेट आली. धन्यवाद. थँक्यू. 50 वापस देऊ. अरे क्या बात आहे. हा कारण की काका की मला बा भीमाच्या मायेची पाखर आवडते.
मला बा भीमाच्या मायेची पाखर आवडते, उपेक्षित समाजाची चाकर आवडते. अपमानाच्या श्रीखंडपुरीपेक्षा मनोज राजा मला स्वाभिमानाची भाकर आवडते. इंजिनियर आशिषजी सिद्धार्थजी खंडारे साहेब यांच्या वतीने 500 रुपयाची भेट आली. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक प्रबोधनकार माझे अंकल, माझे गुरु समान असलेले माझे काका कीर्तने काका, जोरदार टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करावं. जोरात. हा, क्या बात आहे कीर्तने काका. हे सर्व त्यामुळे आहे, बाईमुळे काहीच नाही आहे. की माणसं तलवारी परी पाठीचे पाहिजे. ये हो ना दादा. माणसं तलवारी परी पाठीचे पाहिजे, बुद्धाच्या पवित्र जातीची पाहिजे. मनोज राजा परिवर्तन घडावया येथे अबे हिजळ्याचे नाही, मर्दाच्या जातीचे पाहिजे. मेरे उस्ताद मनोज राजा साहब लिखते, हल्ला चढविला संग्राम घडविला, हल्ला चढविला संग्राम घडविला, हल्ला चढविला संग्राम घडविला. साऊंड आले भाऊ, एक माईक असेल तर देता काकाले. हा, अरे हल्ला चढविला संग्राम घडविला, ते जातीवाद्यांचा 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 किल्ला उडविला. जातीवाद्यांचा किल्ला उडविला, जातीवाद्यांचा किल्ला उडविला, जातीवाद्यांचा किल्ला उडविला. लेखनी परजुनी मैदानी गरजुनी, मैदानी गरजुनी, लेखनी परजुनी मैदानी गरजुनी. लढला हा पुरुषोत्तमा, लढला हा पुरुषोत्तमा. हे धन्य माय बाबा भीमा, धन्य माय बाबा, धन्य माय बाबा भीमा, धन्य माय बाबा भीमा, धन्य माय बाबा भीमा, धन्य माय बाबा भीमा. फत्तू कुमाळे साहेब गीताचा शेवट आहे. गीताचे कवी मनोज राजा गोसावी लिहितात. फत्तू कुमाळे साहेब शब्दाकडे लक्ष असावं. पंडित नमविले पंडित शमविले, पंडित शमविले, पंडित नमविले, पंडित शमविले. कीर्तने काका, या भारतात जन्मा, या भारतात जन्मा आलास भीमराया, मुक्यांचा मूक नायक झालास भीमराया. झाकायलास कपडे नोते अशा घडीला, आकाश पांघरुनी गेलास भीमराया. हिऱ्यात श्रेष्ठ हिरा तो कोहिनूर असुनी, आम्हा कोळशामध्ये तू राहलास भीमराया. हे चंद्र सूर्य तारे आम्हा दिले तू सारे. बाबा, हे चंद्र सूर्य तारे आम्हा दिले तू सारे. जेना दिले स्वतःच्या मुलास भीमराया, दिले स्वतःच्या मुलास भीमराया, जेना दिले स्वतःच्या मुलास भीमराया, जेना दिले स्वतःच्या
देवामध्ये इतका पावर आहे. मी ज्यावेळेस लहान होतो साहेब त्यावेळेस माझे अंकल माझे काका कीर्तने काकांची मी भरपूर कार्यक्रम काकांना सुद्धा भरपूर फॉलो करतो. आणि हे जे ज्यांनी बाबासाहेबांची चळवळ आम्हा नवीन यंग जनरेशन तरुणांसमोर इथपर्यंत आणून दिली, हे आमचं कर्तव्य आहे की याच्या समोर आम्ही बाबासाहेबांची चळवळ समोर घेऊन जाऊ. कीर्तने काकांसाठी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा सर्वांनी. निस्वार्थपणे बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम केले म्हणून तर म्हणतोय की काका की तृषा तृप्त झाल्या शब्दापुढे भीमाच्या, तृषा तृप्त झाल्या शब्दापुढे भीमाच्या, सरिता वाहत आल्या शब्दापुढे भीमाच्या, मनोज राजा अर्थपूर्ण शब्दातील अर्थ ऐकून तलवारी बोथल झाल्या शब्दापुढे भीमाच्या. पंडित नमविले पंडित शमविले अमोघ विद्येचे अमोघ विद्येचे धन तू कमविले, अमोघ विद्येचे अमोघ विद्येचे धन तू कमविले. मनोज राजाला आणि समाजाला, राजाला आणि समाजाला गेले नव्या आश्रमात, गेले नव्या आश्रमात. मल्हारी वाघमारी दगडी पिंपरी यांच्या वतीने सुद्धा 100 रुपयाची भेट आली. ते पण म्हणतात नेले नव्या आश्रमा, हे धन्य माय बाबा भीमा, भीमा धन्य माय बाबा, धन्य माय बाबा भीमा, धन्य माय बाबा भीमा, धन्य माय बाबा भीमा, धन्य माय बाबा भीमा. या ठिकाणी सर्व 18 पगड जातीचे लोक बसलेले आहेत. एक मोकळा भक्त हा अरे शिवाला भिवाला, शिवाला भिवाला, शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा, शिवाला भिवाला कोटी प्रणाम, शिवाला भिवाला कोटी प्रणाम, शिवाला भिवाला कोटी प्रणाम, शिवाला भिवाला कोटी प्रणाम, शिवाला भिवाला. शिवाला भिवाला शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा. निशाबाई एक रयतेचा राजा, रयत म्हणजे जनता, एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा, रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा, रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा. का म्हणतो की ज्ञानापरी जन क्रोध झाले बाबासाहेब. सर ज्ञानापरी जन क्रोध झाले बाबासाहेब, सूर्यापरी उदयास आले बाबासाहेब. मनोज राजा पुस्तकास, मनोज राजा पुस्तकास बिमारी होऊ नये म्हणून या पुस्तकांचे डॉक्टर झाले बाबासाहेब. शिवाला भीमाला ये भी हकीकत बात है. कुरवंदे साहेब ह्या शेअरवर 1000 रुपये घेऊन तुमच्या जोडून, तसा तर करोड रुपयाचा शेअर आहे, 1000 गेम बसून टाकीन. जय भीम. कुठे गेले होता आता? बरं क्या बात है. हा ओके बर बर देऊन तर द्या. धन्यवाद. तुमची घरवाली म्हणजे मै भाई, तुम्ही माझी जवाई. करवंदे साहेब
हा दाजी सांभाळून घे जरा तिकडे करा भाजी. हा बसा दाजी. हा करवंदे साहेब कहे कि शिवाजी महाराज के शान में जय भीम वालों का हर एक बंदा रखा है. शिवाजी महाराज के शान में जय भीम वालों का हर एक बंदा रखा है, लेकिन छत्रपति शिवाजी महाराज के नाम का लगाकर इन्होंने सिर्फ धंधा रखा है. अरे ये तो लगे हैं पत्थरों के पीछे सागर. सिर्फ जय भीम वाले लोगों ने ही शिवाजी महाराज को जिंदा रखा है. ये बात अलग है. अपने राजकारण की रोटी पकाने के लिए कुछ लोग हिंदू मुस्लिम करते हैं, लेकिन मेरे साथ पार्टी में मुस्लिम भी है और हिंदू भी है. आज आहे ना त्याच्या वडिलाला अटॅक आला, शहबाज अलीच्या वक्तातच अटॅक आला, त्याच्यामुळे ते येऊ शकले नाही साहेब. पण बाईच्या पार्टीत आहे संभाजी भोगले नांदेड, यांच्या वतीने सुद्धा 100 रुपयाची भेट आली. ते मंदात बसलेले ते मुस्लिम, हे माझ्या पार्टीत हिंदू म्हणजे ओबीसी. ऍक्च्युली हिंदू म्हणजे मी सांगतो नंतर नाही काका, पण ते बोलण्यामधून येते काही हरकत नाही. हे ओबीसी ते मुस्लिम हे दोघे जण गाडीत सोबतच बसतात, जेवण एका ताटात करतात. बाकी काय काय करत असतील मलाही माहित नाही साहेब, पण यायचं कधी भांडण झालं नाही. हे मुस्लिम हे हिंदू, क्योंकि कि वो मुस्लिम दोस्त है दोस्ती में उभरता है, वो मुस्लिम दोस्त है दोस्ती में उभरता है, मोहब्बत के आईने में संवरता है. हाँ ये बाबा साहब आंबेडकर के संविधान का कमाल है सारा. मैं आदाब करूं तो वो जय भीम करता है. शहबाज अली साहब, इनकी जानिब से ये नजराना मिला है, उनके लिए भी ताली बजा के उनका इस्तकबाल कीजिए. क्या बात है, शुक्रिया शहबाज भाई. स्वराज जी कांबळे, इनकी जानिब से भी 100 रुपये मिले, क्योंकि कि मैं आदाब. साहेब धन्यवाद. आमचे करवंदे साहेब, जोरदार टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करावं. करवंदे साहेबांकडून हे फार मोठी मोलाची भेट माझ्यासाठी मिळाली साहेब, क्योंकि या माझ्या मराठा ओबीसी भावांना एक तुमचा लहान भाऊ म्हणून तुम्हाला विनंती करतोय की ज्याच्या कपाळी लाल टिळा त्याला निळा टिळा लावू नका, आणि फक्त स्वार्थासाठी छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब एकत्र आणू नका. माझ्या मराठा भावा ओबीसी भावा, करायचे असेल तर तुम्हाला अशा करा, शिवाजी महाराजांची जयंती आम्ही साजरी करतो, बाबासाहेबांची जयंती तुम्ही साजरी करा. शिवाला भीमाला कोटी प्रणाम माझा, कोटी प्रणाम माझा. एक रे देजा राजा, एक रे देजा राजा, एक रे देजा राजा, एक ज्ञानाचा